श्री स्वामी समर्थ. वेलकम टू राणीज क्रोशेट. हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी ही बॉल लेस घेऊन आलेली आहे. हा वेगळा प्रकार आहे लेसचा. याचा तुम्ही वापर कुठल्याही ड्रेसमध्ये किंवा कुठलाही रुमाल बनवला तर त्याच्या एंडला हा बॉल लेस वापरू शकता. तर तुम्ही याचं तोरणही बनवू शकता. तर मी पुढे तुम्हाला दाखवेन. आता सध्या मी तुम्हाला ही फक्त बॉल लेस कशी बनवायची तर हा लेसचा नवीन प्रकार मी तुम्हाला दाखवत आहे. चला आता आपण सुरू करूया. याच्यासाठी मी 4 प्लायची वूल घेतलेली आहे, पिंक कलरची, आणि 3 mm ची सुई घेतलेली आहे. बघा, पिंक कलरची ही 4 प्लायची वूल आहे. याने आपण सुरू करूया. सुरुवातीला 20 चेन घालायचे आहेत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि माझा हा व्हिडिओ कुठून बघता हे मला कळवा. हे 20 चेन घालून झालेले आहेत. आता मी ह्याच्यावरती पहिल्या 3 साखळ्या म्हणजे एक डबल क्रोशा, त्याच्यानंतर या सगळ्या चेनवरती मी डबल क्रोशा घालून घेत आहे. ही लाईन मी कंप्लीट करते आणि पुढे तुम्हाला दाखवते. हे बघा, मी पूर्ण 20 त्याच्यावरती 20 डबल क्रोशा घालून घेतलेले आहेत. आता आपण पुढे बॉल चेन बनवायला सुरुवात करूया. पहिला आपण सुरुवातीला 6 चेन घालणार आहोत. 6व्या चेनवरती आपण टॉप स्टिच घालणार आहोत. ह्याच्यामध्येच आपल्याला 5 वेळा घालायचा आहे 6व्या चेनमध्ये. आणि मग हा धागा ह्याच्यातून काढायचा आहे आणि टाईट बांधायचं आहे. त्याच्यानंतर अजून एक चेन घालायची आहे आणि परत सेम प्रोसिजर आहे. ही जी गॅप दिसते हा जो पहिला घातलेला चेन आहे ह्याच्यामध्ये आपल्याला 5 वेळा घालायचा आहे. 1 2 3 4 आणि 5. हे घालून झाल्यावर परत आपल्याला एक नॉट करायची आहे. टाईट घालायचं आणि त्याच्यानंतर हा बघा, हा तयार झालेला आपला बॉल आहे हा असा जॉईन करायचा आहे. त्याच्यासाठी पहिला जो आपण 6वी जी चेन घातली होती त्याच्यामध्ये घालून एक स्लिप स्टिच घालून घ्यायची आहे. हे दोन्ही जॉईन करायचे. आपला बॉल तयार झाला. परत 5 घालायचे, 2 3 4 5 आणि मग आपण ह्याची पुढची जी 1 2 3 सोडून चौथ्या ह्याच्यामध्ये खांब घालायचं, सिंगल क्रोशा घालायचा. परत सेम प्रोसिजर 1 2 3 4 5 आणि 6 घातल्यानंतर 6व्या ह्याच्यामध्ये आपल्याला टॉप स्टिच घालायचं आहे. 1 2 3 4
आणि 5. 5 झाले. आता आपण ह्याला टाईटली बांधून घेऊया. परत ही चेन करूया. त्याच्यानंतर परत आपण सेम प्रोसिजर करायची. याच्या वरच्या चेनमध्ये आपल्याला 5 वेळा घालायचं आहे. 1 2 3 4 आणि 5. आता बघा याला फोल्ड करायचं आहे आणि त्याच्यानंतर जो पहिली चेन आहे जी आपण ही इथे 6व्याची घेतली होती त्याच्यामध्ये ह्या दोघांना असं पकडून स्लिप स्टिच घालायची आहे. परत कंटिन्यू 5 करायचे. 2 3 4 आणि 5. परत पुढच्या 3 खालच्या 3 साखळ्या सोडायच्या आहेत आणि चौथ्या ह्याच्यात आपल्याला सिंगल क्रोशे घालायचे. हे बघा हे 2 बॉल्स तयार झाले. हे 6 झालेले आहेत. परत त्याच्यानंतर खेचायचं, त्याच्यात घालायचं, परत त्याच्यात घालायचं, 5 वेळा बाहेर काढायचं. त्याच्यानंतर मधून काढायचे, टाईट बांधायचे, परत एक चेन, त्याच्यानंतर परत खेचायचं, परत हा इथे ती चेन दिसते त्याच्यात परत 5 वेळा आपल्याला काढायचं. परत असं बॉल करायचं आहे आणि परत आपल्याला इथे जे आपण 6वी चेन घातली ते दोघांना पकडून इथे स्लिप स्टिच घालायचे. हे मी पूर्ण करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. हे मी पूर्ण करून घेतलेले आहे आणि शेवटला थ्रेड मी इथून कट करून घेतलेला आहे. तर कशी वाटली ही तुम्हाला बॉल चेन? सगळे आपण बॉल्स बनवलेले आहेत. हे हवे तुम्ही ही जर लाईन डबल क्रोशाची तुम्ही लॉंग करून घेतली तर हवे तेवढे बॉल्स लांब होत जातात.